Hello everyone, today we will see the new chapter from Hospital Pharmacy section, that is Pharmacy and Therapeutic Committee. Pharmacy and Therapeutic Committee, the short form which is used is PTC. Okay, you can see here PTC, it is the short form used for Pharmacy and Therapeutic Committee. So these short forms you have to remember and the full form also, because in exam these type of objective questions are asked. Okay, that you have to give the full form of some short forms like PTC, ADR, then CSSD. Okay, so remember the full form of PTC, that is Pharmacy and Therapeutic Committee. So in this chapter we will see what is PTC, why this committee is formulated in the hospital, what is the purpose of formulating this Pharmacy and Therapeutic Committee. Then we will see composition of PTC, means who are the members of Pharmacy and Therapeutic Committee. Then next point we will see, that is the functions of PTC, which is important point in this chapter, as well as we will study the role of PTC in drug safety. Then the Pharmacy and Therapeutic Committee and Adverse Drug Reaction, then Pharmacy and Therapeutic Committee and Emergency Drugs. These points we have to cover in this small chapter. So let us see introduction regarding Pharmacy and Therapeutic Committee. As large number of drugs are available for the treatment of various diseases and use of many drugs is complex, okay? Large number of drugs we are using for the treatment of various diseases and use of these drugs, some of the drugs is very complex. So rational therapy is need of the hour, okay? Rational therapy is necessary. So hospital as an organization should respond to rational use of drug by erecting the committee called Pharmacy and Therapeutic Committee. This Pharmacy and Therapeutic Committee formulates policies regarding therapeutic use of drugs. Okay, it also acts as a recommending body to the medical staff. So we can define Pharmacy and Therapeutic Committee as it is a policy forming and recommending body on rational therapeutic use of drug to medical staff. Okay, PTC आपण डिफाईन कसं करू शकतो, डेफिनेशन जर तुम्हाला विचारली गेली तर ती डेफिनेशन तुम्ही काय लिहायची आहे, इट इज अ पॉलिसी फॉर्मिंग अँड रिकमेंडिंग बॉडी ऑन रॅशनल थेरापेटिक यूज ऑफ ड्रग्स टू द मेडिकल स्टाफ. ओके, मीन्स पी टी सी काय करते आहे, तर पॉलिसी फॉर्म करते कशाशी रिलेटेड, तर रॅशनल थेरापेटिक यूज ऑफ ड्रग, ड्रग्स सेफली यूज व्हायला पाहिजे, प्रॉपरली यूज व्हायला पाहिजे किंवा प्रॉपर ड्रग यूज व्हायला पाहिजे पेशंटच्या ट्रीटमेंटमध्ये. यासाठी जे रूल्स किंवा ज्या पॉलिसीज फॉर्म केल्या जातात त्या कोण फॉर्म करतं, तर पी टी सी फॉर्म करते. आणि ह्या पॉलिसीज रिकमेंड करते पी टी सी कोणाला, तर मेडिकल स्टाफला. ओके, ह्या पॉलिसीज फॉलो करण्यासाठी मेडिकल स्टाफला रिकमेंडेशन करते पी टी सी. म्हणून आपण पी टी सीची डेफिनेशन म्हटली, इट इज अ पॉलिसी फॉर्मिंग अँड रिकमेंडिंग बॉडी ऑन रॅशनल यूज ऑफ रॅशनल थेरापेटिक यूज ऑफ ड्रग टू द मेडिकल स्टाफ. सो दिस कमिटी, फार्मसी अँड थेरापेटिक कमिटी, इज फॉर्म्युलेटेड इन द हॉस्पिटल विथ टू पर्पजेस. अँड वॉट आर दीज पर्पजेस दॅट यू विल सी. Before that, we will see the composition of PTC. म्हणजे फार्मसी अँड थेरापेटिक कमिटी जे आहे त्याचे मेंबर्स कोणकोण असतात, कंपोजिशन म्हणजे काय, तर तुम्हाला मेंबर्स कोणकोण असतात ते मेन्शन करायचे या पॉईंटमध्ये. आणि हा पॉईंट विचारला जातो, दोन मार्कांसाठी विचारला जातो बऱ्याच वेळा. डिफाईन पी टी सी अँड गिव द कंपोजिशन ऑफ पी टी सी. सो इन कंपोजिशन यू हॅव टू राईट डाऊन द मेंबर्स ऑफ पी टी सी अँड नंबर ऑफ मेंबर्स, किती मेंबर्स असतात. सो द पी टी सी मेंबर्स आर चोजन फ्रॉम ऑल
sectors of healthcare. Okay, healthcare चे जे sectors आहेत वेगवेगळे, त्या सगळ्यांमधनं members choose केले जातात. That is pharmacist, nursing staff, medical staff as well as the administrator. So, the committee consists of, this is a, we can say, a common pattern of composition. हे जे दिलेलं आहे हे कॉमन पॅटर्न, ज्याच्यामध्ये तीन मेडिकल स्टाफ असतात, देन वन फार्मासिस्ट इज अपॉइंटेड अँड वन नर्सिंग स्टाफ इज प्रेझेंट. ओके, दीज आर द कंपोजिशन ऑफ पीटीसी, थ्री मेडिकल स्टाफ, देन वन फार्मासिस्ट अँड वन नर्सिंग स्टाफ. सो द ॲडमिनिस्ट्रेटर ऑर द मेंबर ऑफ मेडिकल स्टाफ, म्हणजे तीन मेडिकल स्टाफ आहे यांच्यापैकी एक किंवा ॲडमिनिस्ट्रेटर जो आहे हे सिलेक्टेड ॲज द चेअरमन ऑफ पीटीसी. ओके, पीटीसीचं चेअरमन म्हणून सिलेक्ट केलं जातं आयदर ॲडमिनिस्ट्रेटरला किंवा मेडिकल स्टाफमधला एक रिप्रेझेंटेटिव्ह. Then the pharmacist act as the secretary of this committee. Okay, pharmacist jo ahe to secretary mhanun work karto. So pharmacist cha role ka ahe ya committee cha secretary mhanun, he has to prepare the agenda for the meetings. PTC cha meetings ja 6 monthly held kele jatat, 6 mahinyatle ekda held kele jate, तर त्या मीटिंग्सचा अजेंडा प्रिपेअर करणं, त्यांची मॅनेज ऑफ मीटिंग प्रिपेअर करणं, दॅट इज द रोल ऑफ दिस सेक्रेटरी. ओके, सो दिस इज कंपोजिशन ऑफ पीटीसी. आपण डेफिनेशन पाहिली, त्यानंतर कंपोजिशन पाहिली. कंपोजिशनमध्ये काय काय आहे, थ्री मेडिकल स्टाफ, देन वन फार्मासिस्ट अँड वन नर्सिंग स्टाफ. चेअरमन कोण असतो या कमिटीचा, तर ॲडमिनिस्ट्रेटर किंवा मेडिकल स्टाफपैकी एक मेंबर, and pharmacist act as the secretary. Okay, so this is about the composition of PTC. Now the next point we will see, that is the purpose of committee. For what purpose this committee is formulated? So pharmacy and therapeutic committee plays a dual role of being an advisory and educational body. Okay, फार्मसी अँड थेरपेटिक कमिटी मेनली या टोन पर्पजेससाठी वर्क करते. एक आहे ॲडवायझरी बॉडी म्हणून आणि दुसरं आहे एज्युकेशनल बॉडी म्हणून. सो इन द ॲडवायझरी दिस कमिटी गाईड्स टू ॲडॉप्ट द पॉलिसीज अँड हेल्प्स इन द प्रिपरेशन ऑफ पॉलिसीज रिगार्डिंग इव्हॅल्युएशन, सिलेक्शन अँड थेरपेटिक यूज ऑफ ड्रग. ओके, ॲडवायझरीमध्ये पी टी सी काय करते, तर पॉलिसीज फॉर्म्युलेट करायला मदत करते, गाईड करते आणि त्या पॉलिसीज ॲडॉप्ट करायलाही मदत करते. ह्या पॉलिसीज कसल्या, तर रिगार्डिंग इव्हॅल्युएशन, सिलेक्शन अँड थेरापेटिक यूज ऑफ ड्रग. ओके, ड्रग इव्हॅल्युएशनशी रिलेटेड पॉलिसीज, ड्रग सिलेक्ट कोणते करायचे, कसे करायचे याच्याशी रिलेटेड पॉलिसीज, आणि थेरापेटिक यूज जो आहे ड्रगचा त्याच्याशी रिलेटेड ज्या पॉलिसीज आहेत त्या फॉर्म्युलेट करण्याला पी टी सी ॲडवाईज करते, गाईड करते आणि त्या ॲडॉप्ट करायला पण गाईड करते. सो दॅट इज द ॲडवायझरी पॉईंट. अँड सेकंड इज एज्युकेशनल. इन एज्युकेशनल द कमिटी हेल्प्स इन द प्रिपरेशन ऑफ ट्रेनिंग प्रोग्राम्स ऑर अरेंजिंग द ट्रेनिंग प्रोग्राम्स थ्रू विच द प्रोफेशनल करंट नॉलेज रिलेटेड टू द ड्रग्ज अँड थेरपेटिक यूज विल बी कम्युनिकेटेड टू द स्टाफ ऑफ हॉस्पिटल. ओके, in educational purpose what the committee does, the committee arranges the training programs. Okay, or committee helps in the preparation of programs through which the professional and current knowledge related to drugs and their use will be communicated to the staff of hospital. Hospital madla jo staff ahe tyancha paryanta je professional current knowledge hai ड्रग आणि त्याच्या यूजशी रिलेटेड ते कम्युनिकेट करण्यासाठी पी टी सी काय करती आहे, असे एज्युकेशनल प्रोग्राम्स, ट्रेनिंग प्रोग्राम्स जे आहेत ते अरेंज करते. सो दॅट इज द पर्पज ऑफ पी टी सी. पहिलं होतं ॲडवायझरी आणि सेकंड होतं एज्युकेशन. ॲज द नेम इंडिकेट, ॲडवायझरीमध्ये ॲडवाईज करते, गाईड करते, कशाशी रिलेटेड, तर पॉलिसीज फॉर्म्युलेशनशी रिलेटेड आणि पॉलिसीज ॲडॉप्शनशी रिलेटेड.
आणि एज्युकेशनलमध्ये ॲज अन इंडिकेट अगेन एज्युकेशनलमध्ये एज्युकेशनल प्रोग्राम्स जे आहे. ट्रेनिंग म्हणजे काय? ट्रेनिंगमधनं आपल्याला एज्युकेशनच मिळत असतं, नॉलेज मिळत असतं. अँड सो इन एज्युकेशनल द कमिटी प्रिपेअर्स सम प्रोग्राम्स थ्रू विच द प्रोफेशनल नॉलेज इज कम्युनिकेटेड टू द हॉस्पिटल स्टाफ. ओके, सो दॅट इज द पर्पज ऑफ पी टी सी. सो दिस इज वॉज पर्पज ऑफ पी टी सी. पी टी सी का फॉर्म्युलेट केली जाते आहे त्याचं आपण पर्पज पाहिलं. आता आपल्याला नेक्स्ट पॉईंट बघायचा आहे, तो म्हणजे फंक्शन्स ऑफ पी टी सी. ओके, फार्मसी अँड थेरपेटिक कमिटीचे फंक्शन्स काय आहेत ते आपण बघूया. सो लेट अस सी वन बाय वन द फंक्शन्स. देर आर अराउंड 10 to 11 फंक्शन्स ऑफ पी टी सी आणि ते फंक्शन्स आपल्याला प्रत्येक इलॅबोरेट करून बघायचे. ओके, सो लेट अस स्टार्ट विथ द फर्स्ट फंक्शन ऑफ पी टी सी इज टू डेव्हलप, कंपाईल अँड रॅटिफाय द हॉस्पिटल फॉर्म्युलरी सिस्टीम स्पॉन्सर्ड बाय द मेडिकल स्टाफ. ओके, अँड द मेडिकल स्टाफ अडॉप्ट दिस फॉर्म्युलरी अकॉर्डिंग टू द नीड ऑफ इंडिव्हिज्युअल हॉस्पिटल. हॉस्पिटल फॉर्म्युलरी सिस्टीम जी आहे विच इज स्पॉन्सर्ड बाय मेडिकल स्टाफ, ती डेव्हलप करणं, कंपाईल म्हणजे एकत्र करणं आणि रॅटिफाय म्हणजे अप्रूव्ह करणं, दॅट इज द फंक्शन ऑफ पी टी सी. ओके, पहिलं फंक्शन काय पी टी सीचं? पी टी सी डेव्हलप्स, कंपाईल, रॅटिफाईज द हॉस्पिटल फॉर्म्युलरी सिस्टीम. हॉस्पिटल फॉर्म्युलरी सिस्टीम मीन्स वॉट? हॉस्पिटल फॉर्म्युलरी इट इज नथिंग बट द लिस्ट ऑफ सिलेक्टेड ड्रग्स. ओके, याबद्दल आपल्याला डिटेल पुढच्या चॅप्टरमध्ये बघायचंच आहे. सो हॉस्पिटल फॉर्म्युलरी ही सिलेक्टेड ड्रगची लिस्ट आहे जी हॉस्पिटलमध्ये यूज केली जाते आणि त्या लिस्टमध्ये जे ड्रग्स प्रेझेंट आहेत तेच फिजिशियन प्रेस्क्राईब करता आणि फार्मसिस्ट डिस्पेन्स करतो. सो अशी जी लिस्ट आहे ती डेव्हलप करणं, अप्रूव्ह करणं, दॅट इज द रोल ऑर वी कॅन से फंक्शन ऑफ पी टी सी. देन सेकंड फंक्शन इज द कमिटी प्रमोट्स रॅशनल थेरापेटिक्स अँड प्रिव्हेंट ड्युप्लिकेशन, वेस्ट अँड कन्फ्युजन. ओके, फार्मसी अँड थेरापेटिक काय प्रमोट करते आहे? तर रॅशनल थेरापेटिक्स. रॅशनल थेरापेटिक म्हणजे काय? दोज इफेक्टिव्ह ड्रग्स. ओके, जे प्रॉपर ड्रग्ज आहेत, ट्रीटमेंटसाठी सुटेबल ड्रग्ज आहेत, असे रॅशनल थेरापेटिक प्रमोट करते अँड प्रिव्हेंट ड्युप्लिकेशन, वेस्ट अँड कन्फ्युजन. ओके, फिजिशियनचं जे कन्फ्युजन असतं बऱ्याच वेळा की कुठले ड्रग प्रेस्क्राईब करावे, एन नंबर ऑफ ब्रँड्स आर अवेलेबल. अँड सो हॉस्पिटल फॉर्म्युलरी इज प्रिपेअर्ड बाय द पी टी सी, ज्यामध्ये आपण सिलेक्टेड ड्रग्स ठेवतो आहे, त्यामुळे फिजिशियनचं कन्फ्युजन दूर होतं. मग आपण सिलेक्टेड ड्रग वापरतो त्यामुळे वेस्टेज जे आहे मेडिसिनचं ते पण आपण मिनिमाइज करतो आहे अँड ड्युप्लिकेशन ऑफ द सेम ड्रग इज ऑल्सो मिनिमाइज. सो दॅट इज द फंक्शन ऑफ पी टी सी. इट प्रमोट्स रॅशनल थेरापेटिक्स अँड प्रिव्हेंट ड्युप्लिकेशन, वेस्ट अँड कन्फ्युजन. द नेक्स्ट फंक्शन ऑफ पी टी सी इज इट डेव्हलप्स पॉलिसीज अँड प्रोसिजर्स फॉर गायडन्स इन सिलेक्शन, अप्रायझल, परचेस, स्टोरेज अँड यूज ऑफ ड्रग्स. ओके, पी टी सी काय करते आहे? तर पी टी सी पॉलिसीज फॉर्म करते. कशाशी रिलेटेड? इन सिलेक्शन, अप्रायझल, अगेन वी कॅन से टू एक्सेल ऑर टू अप्रूव द ड्रग, परचेस, स्टोरेज अँड यूज ऑफ ड्रग. ओके, याच्याशी रिलेटेड पॉलिसीज ज्या आहेत दे आर डेव्हलप बाय फार्मसी अँड थेरापेटिक कमिटी. द नेक्स्ट फंक्शन इज पी टी सी डेव्हलप्स पॉलिसीज फॉर ड्रग सेफ्टी. ओके, म्हणजे पॉलिसीजशी रिलेटेड दोन पॉईंट्स आहेत बघा फंक्शन्समध्ये. अशा प्रकारे तुम्ही काहीतरी लॉजिक लावून हे फंक्शन्स जे आहेत ते रिमेंबर करू शकता, बिकॉज ऑल द फंक्शन्स यू हॅव टू राईट डाऊन इन द आन्सर. सो पी टी सी डेव्हलप पॉलिसीज फॉर ड्रग सेफ्टी. ड्रग सेफ्टीसाठी पण पॉलिसीज प्रिपेअर केल्या जातात. ड्रग सेफली कसे यूज करायचे याच्याशी रिलेटेड जे रेग्युलेशन्स आहेत, रूल्स आहेत किंवा पॉलिसीज आहेत, दे आर डेव्हलप्ड बाय फार्मसी अँड थेरापेटिक कमिटी. देन नेक्स्ट फंक्शन ऑफ पी टी सी इज
The committee's recommendations are adopted by the medical staff. Okay, pharmacy and therapeutic committee जे काय recommendations देते, okay, जे काय सांगणारे, जे काय guidance provide करणारे, these recommendations are adopted by the medical staff. Okay, the recommendations medical staff ला adopt करणं necessary, adopt करावेच लागतात. So that is the another function of PTC. The next function is PTC develops the hospital formulary, असं आपण म्हटलं. So this hospital formulary is constantly reviewed and revised by PTC. Okay, in next function, what PTC does? PTC constantly reviews and revises the hospital formulary system. ओके हॉस्पिटल फॉर्म्युलरी सिस्टीम म्हटलं आपण सिलेक्टेड ड्रग्ज असतात पण हे सिलेक्टेड ड्रग्ज पण आपल्याला कंटिन्युअसली रिवाईज करायला लागतात बिकॉज मेनी न्यू मॉलिक्युल्स ऑर न्यू ड्रग्ज आर इन्व्हेंटेड दे कम इन द मार्केट अँड सो वी हॅव टू सिलेक्ट द न्यूअर मॉलिक्युल फ्रॉम द अवेलेबल ओके जे नवीन मॉलिक्युल चांगले आहेत रॅशनल आहेत ते आपण सिलेक्ट करू शकतो आहे आणि जे जुने मॉलिक्युल्स आहेत ते लिस्टमधनं डिस्कार्ड करू शकतो So for this addition and deletion of drug, what is necessary? That PTC should constantly review this hospital formulary system. Okay? So that is one of the function of PTC. The next function is it minimizes the duplication of same basic drug. Okay? PTC minimizes the duplication of same basic drug or drug entity or drug product okay सारख्याच प्रकारचे दोन ड्रग सिलेक्ट केले जात नाही सेम बेसिक ड्रग असेल समजा फॉर एक्झाम्पल ॲस्प्रिने मग ॲस्प्रिन एक सिलेक्ट केला आपण तर त्याच्यासारखं दुसरा जो ड्रग आहे तो सिलेक्ट केला जात नाही त्यातनं जो बेस्ट असेल तो आपण सिलेक्ट करणार ओके सो सेम बेसिक ड्रग किंवा ड्रग एंटिटी किंवा ड्रग प्रॉडक्ट जो आहे ओके त्याचं ड्युप्लिकेशन पी टी सी मिनिमाइज करतो म्हणजे तुमच्याकडे एक एक्सटर्नल प्रिपरेशन आहे त्या ड्रगचं मग दुसरं एक्सटर्नल प्रिपरेशन सेम कॅटेगरीमधलं सिलेक्ट केलं जात नाही सो दॅट द ड्युप्लिकेशन इज प्रिव्हेंटेड सो द नेक्स्ट फंक्शन देन वन मोर फंक्शन ऑफ पी टी सी द पी टी सी helps in development of training program for the professional staff in drug use okay PTC काय करते तर ट्रेनिंग प्रोग्राम अरेंज करते डेव्हलप करते कशाशी रिलेटेड इन ड्रग यूज ओके ड्रग यूज कसा करायचा याच्याशी रिलेटेड जे नॉलेज आहे ते देण्यासाठी कोणाला त्या प्रोफेशनल स्टाफला देण्यासाठी पी टी सी काय करती आहे इट अरेंजेस ऑर डेव्हलप्स द ट्रेनिंग प्रोग्राम देन नेक्स्ट फंक्शन ऑफ पी टी सी इज इट स्टडीज द प्रॉब्लेम्स रिलेटेड टू ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन डिस्ट्रीब्युशन देन ड्रग रिॲक्शन ड्रग स्टॉकिंग अँड ड्रग यूज ओके पी टी सी स्टडीज द प्रॉब्लेम्स प्रॉब्लेम्स स्टडी करते कशाशी रिलेटेड तर ड्रग ॲडमिनिस्ट्रेशनशी रिलेटेड नर्सेसला जर ड्रग ॲडमिनिस्टर करताना काही डिफिकल्टीज येत असतील तर त्याच्याशी रिलेटेड प्रॉब्लेम्स स्टडी करते पी टी सी देन इन ड्रग डिस्ट्रीब्युशन ड्रग डिस्ट्रीब्यूट करताना काही डिफिकल्टीज येत असतील प्रॉब्लेम्सेस असतील सो दे आर ऑल्सो स्टडीड बाय द पी टी सी देन ड्रग रिॲक्शन्स ओके जे प्रेस्क्राईब केलेले ड्रग्ज आहेत ते ॲडमिनिस्टर केल्यानंतर जर काही अनइंटेंडेड रिॲक्शन्स प्रोड्यूस झाल्या तर त्याच्याशी रिलेटेड प्रॉब्लेम्स जे आहेत दे आर ऑल्सो स्टडीड बाय द पी टी सी देन पी टी सी ऑल्सो स्टडीज प्रॉब्लेम्स रिगार्डिंग ड्रग स्टॉकिंग अँड ड्रग यूज ड्रग यूज करताना काही डिफिकल्टीज येत असतील किंवा ड्रग स्टॉक करताना स्टोअर करताना त्याचं स्टॉक मेंटेन करताना जर काही प्रॉब्लेम्स असतील दे आर ऑल्सो स्टडीड by pharmacy and therapeutic committee okay so that was the another function of PTC that PTC studies problems related to drug administration dr-
drug distribution, then drug reactions, drug stocking, and drug use. And the last function of PTC is it gives advice to the pharmacy in drug distribution and control procedures. Okay, what is the function of PTC? It gives advice to pharmacy. कोणाला advice देते PTC? The pharmacy ला advice देते. कशाशी related? The drug distribution and control procedure. Okay, drug distribute कसे करायचे, कोणत्या methods ने करायचे, inpatient ला कसे distribute करायचे, outpatient ला कसे distribute करायचे, किंवा जे आपण procure केलेले ड्रग्स असतील त्याच्यावर कंट्रोल कसा ठेवायचा, काय प्रोसिजर्स आहेत कंट्रोलच्या, दे आर ॲडवाइज्ड बाय द PTC टू फार्मसी डिपार्टमेंट. ओके, सो दिस इज द फंक्शन टू गिव ॲडवाइज टू फार्मसी इन ड्रग डिस्ट्रीब्युशन अँड कंट्रोल प्रोसिजर. सो इन दिस वे वी हॅव स्टडीड द डिफरंट फंक्शन्स ऑफ PTC. ओके, 10 फंक्शन्स आहेत, 10 फंक्शन्स तुम्ही आन्सरमध्ये लिहिणं एक्सपेक्टेड आहे. ज्यावेळेस तुम्हाला असं स्पेसिफाय केलेलं नसेल की राय डाऊन 6 फंक्शन्स, राय डाऊन 8 फंक्शन्स ऑर एक्सेट्रा, असं ज्यावेळेस सांगितलेलं नसेल त्यावेळेस तुम्ही 10 च्या 10 फंक्शन्स लिहिणं एक्सपेक्टेड आहे. ओके, सो दिस आर द डिफरंट फंक्शन्स ऑफ PTC. सो लेट अस रिवाइज व्हॉट वी हॅव स्टडीड टुडे. आपण आज काय काय शिकलो ते एकदा पुन्हा रिवाईज करू. आपण आधी डेफिनेशन बघितलं, आधी इंट्रोडक्शन बघितलं ॲक्च्युली, अँड देन वी हॅव सीन द डेफिनेशन ऑफ PTC. PTC इज नथिंग बट अ पॉलिसी फॉर्मिंग अँड रिकमेंडिंग बॉडी ऑन रॅशनल थेरापेटिक यूज ऑफ ड्रग्स टू द मेडिकल स्टाफ. सो दीज वर्ड्स आर इम्पॉर्टंट इन द डेफिनेशन. द पॉलिसी फॉर्मिंग, देन रिकमेंडिंग बॉडी, रॅशनल थेरापेटिक यूज ऑफ ड्रग. ओके, आणि कोणाला तर तू मेडिकल स्टाफ. सो हे पॉईंट्स तुम्ही डेफिनेशनमध्ये लिहिणं मस्ट. देन वी हॅव सीन द कंपोजिशन ऑफ PTC. PTCचे कंपोजिशन कोणकोण आहे, मेंबर्स कोणकोण असतात, तर 3 मेडिकल स्टाफ, देन 1 फार्मसिस्ट अँड 1 नर्सिंग स्टाफ, इन विच द ॲडमिनिस्ट्रेटर ऑर द मेंबर ऑफ मेडिकल स्टाफ ॲक्ट ॲज चेअरमन and the pharmacist work as secretary of the PTC. Then we have seen the purpose of PTC. PTC is a purpose kya hai? Don purpose is, ek hai advisory purpose and second is educational purpose. Advisory purpose mein the committee guides to adopt the policies and helps in the preparation of policies regarding evaluation, selection and therapeutic use of drug. While in educational purpose, the committee helps in the preparation of programs through which the professional current knowledge related to drugs and their use will be communicated to the staff of the hospital. So this is the purpose of PTC. Okay, purpose mein hai don points tumhala mention karayche. याच्यावर जास्त वेळा क्वेश्चन विचारला गेलेला नाही आहे, पण एक दोन वेळा विचारला गेलेला आहे, व्हॉट इज द पर्पज ऑफ PTC. सो इन दॅट पॉईंट यू हॅव टू राईट डाऊन दीज टू पर्पजेस, दॅट इज ॲडवायझरी पर्पज अँड एज्युकेशनल पर्पज. सो अकॉर्डिंग टू द नेम यू हॅव टू एक्सप्लेन द थिंग्स. बरोबर, पाठ करायची आवश्यकता नाही आहे. तुम्ही ही नावं जी आहेत त्या नावानुसार लॉजिकली हे लक्षात ठेवू शकता. ॲडवाईस देते आहे, गाईड करते, ॲडवाईस आणि गाईड एकच आहे. आणि कशाशी रिलेटेड ॲडवाईस देते, तर इव्हॅल्युएशन, सिलेक्शन अँड थेरापेटिक यूज ऑफ ड्रग. एज्युकेशनलमध्ये एज्युकेशनल प्रोग्राम किंवा ट्रेनिंग प्रोग्राम अरेंज करते, डेव्हलप करते PTC. कशासाठी? तर करंट प्रोफेशनल नॉलेज जे आहे ड्रग्सशी रिलेटेड ते हॉस्पिटल स्टाफला देण्यासाठी, हॉस्पिटल स्टाफपर्यंत पोहोचवण्यासाठी. So that is the purpose of PTC. Okay, then we have seen the functions of PTC. PTC's functions apan 10 baghitle. Okay, and that first was to develop, compile, ratify the hospital formulary system sponsored by medical staff. Okay, then second was to promote rational therapeutics and prevent duplication, waste and confusion.
next function was develop policies and procedure for guidance in selection, appraisal, purchase, storage and use of drug. Fourth function was it develops policies for drug safety. Okay, drug safety she related one policies developed by PTC. Then next function was the committee's recommendations are adopted by the medical staff. Pudcha function at the hospital formulary is constantly revised and reviewed by PTC. Okay, PTC diary review karte revise karte the hospital formulary. Then next function was it minimizes the duplication of same basic drug or drug product or drug entity. Okay, drug product or drug entity ji hai same, then so duplication minimize kar dete hai. Then next function was it helps in developing training programs for professional staff in drug use. Okay, training programs ja hai ते कंडक्ट करण्यासाठी डेव्हलप करण्यासाठी पी टी सी काय करते आहे तर ट्रेनिंग प्रोग्राम डेव्हलप करते. देन द नेक्स्ट फंक्शन ऑफ पी टी सी वॉज पी टी सी स्टडीज द प्रॉब्लेम्स रिलेटेड टू ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन, ड्रग डिस्ट्रीब्युशन, ड्रग रिॲक्शन, ड्रग स्टॉकिंग अँड ड्रग यूज. ओके, हे सगळे पॉईंट्स जरी मी आत्ता जे म्हटले ते तुम्हाला लक्षात नाही राहिले, एक दोन पॉईंट्स जरी तुम्ही लिहिले की ड्रग्स रिॲक्शन किंवा ड्रग डिस्ट्रीब्युशन, ड्रग ॲडमिनिस्ट्रेशनशी रिलेटेड प्रॉब्लेम स्टडी करते पी टी सी तरी चालू शकते. ओके, सो दॅट वॉज द नेक्स्ट फंक्शन दॅट इट स्टडीज द प्रॉब्लेम्स रिलेटेड टू ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन, डिस्ट्रीब्युशन, ड्रग रिॲक्शन्स, देन ड्रग स्टॉकिंग अँड ड्रग use. And last function of PTC was it gives advice to the pharmacy in drug distribution and control procedure. Okay, so out of these 10 points at least you should remember 7 to 8 points. Okay, म्हणजे तुम्हाला out of नाही पण चांगले मार्क्स मिळू शकतात. आणि आउट ऑफ मिळवायचे असतील तर तुम्हाला सगळे जे 10 पॉईंट्स आहेत ते 10 पॉईंट्स लक्षात ठेवावे लागतील आणि लिहावे लागतील. ओके, सो दिस वॉज अबाउट पी टी सी. इन नेक्स्ट पॉईंट वी विल सी द रोल ऑफ पी टी सी इन ड्रग सेफ्टी, देन द रोल ऑफ पी टी सी विथ ॲडवर्स ड्रग रिॲक्शन अँड पी टी सी अँड इमर्जन्सी ड्रग. हे जे 3 पॉईंट्स आले ते आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया. ठीक आहे, सो अप टू दिस वी हॅव स्टडीड द पॉईंट्स रिलेटेड विथ पी टी सी. होप यू हॅव अंडरस्टूड ऑल दिस पॉईंट्स. ओके, सो इफ यू हॅव एनी डिफिकल्टी देन यू कॅन कॉन्टॅक्ट मी. ओके, सो रिपीटेडली सी द व्हिडिओज सो दॅट युअर क्वेरीज विल बी क्लॅरिफाईड. ओके, so thank you very much.